तर मंडळीनो मी चालले रेल्वेन फिराक आणि खरं तर माका या दारात बसायचा होता पण डेअरिंग नाही त्याच्यामुळे 1 फुटाचं अंतर सोडून उभं राहिलोय आणि बघता बघता पायाने साथ सोडल्याने मनागले बसत जाता तर पाय दारात घट लावून बसले की त्या दार ढकलं तर माझं मोठलो डायरेक्ट खाली आणि बघलंय बऱ्याच जणांचा जर नशिबात नाही तर लल्लाटीत सुद्धा नाही तो कोकणातलं आमचं सुंदर निसर्ग याच्यासाठी एक कमेंट नक्कीच करा. आणि खरं तर आमच्या आवटात गेली लाईट आम्ही लो भोग द्यात आणि मामाकडे लास्ट टाइम गेले तर आठवला आणि का म्हणतात तर काय गेले ते दिवस रवले ते आठवणी माका लागली भूक घेतलंय मस्तपैकी वडापाव तर कसलो पिवळी पिवळी भाजी आहे बघा चव तर अतिशय उत्कृष्ट होती फक्त बसाक जागा नाही होती आणि आईन माका दिल्याने एक काकडी ती काकडी खात खात कधी पोचलंय तर काय कळाकच नाही आणि टाइम झालेला 12 वाजून 14 मिनिटं तर खरं तर मी आईच होते आई आई रवली खय हां इली तर आई आमची इल्ली आहे आणि मेन गोष्ट तुम्ही नोटीस करूक नाही आईन पर्स किती घट धरल्या ना ती बघा. तर आम्ही लोकेशनवर पोहोचलो आणि खय पोचलो त्याचं व्लॉग इल्लो तर व्हिडिओ आवडलं तर नक्की लाईक करा कमेंट करा शेअर करा नक्की सबस्क्राईब करा ओमकार पालो व्लॉग्स.